दिवस झाले गेलेलं नाही. झालं छान तयार झाले बघा. अगं मग ते काजू खातात तर त्यांना त्रास होत नाही घरी खातो तुझी. हां इकडनं पण दिसतंय बघा. 6:30 वाजले तरी पण किती आपल्याला बघा कपाळाला टिकली असते बघा लावायची, चंद्रकोर असते. परवा दिवशी रे फोन करशील मला. हां सावकाश जा. सगळं घेतलं ना वस्तू. चला रे गेला माझा. तांदूळ ठेवलेत काढून, हे जरा धुवायचेत. बसून बसून जरा साफ करून घेते. चालू झालं सकाळपासून. वातावरण आहे ना, थंडावा आहे वातावरणामध्ये. म्हणजे आपण म्हणतो गरमी गरमी, आमच्या इथे अजिबात गरमी नाही आहे. आज सकाळी तर खूप गारठा होता. हे बघा तुम्हाला दव दाखवते. हे बघा गाडीवरती. आता वाजलेत 7:40 झालेत. आज कुणाला लवकर गेला. चला मला बाहेर पण जायचं आहे. बाहेर म्हणजे इथे जवळ जरा रानात जायचं आहे. म्हटलं आधी घरातलं करून घेते आणि मग पटकन जाऊन येते. एक 5-10 मिनटाचं काम आहे आपलं. चिरे काय आपले अजून आले नाही आहेत. चला आपण जरा घरातलं ना आवरत होते मी, तर कुणाला मला आला शोधत शोधत. आई जातो म्हणून सांगायला, तर तो इकडे मी तिकडे असं चाललंय. कुणालच्या बाबा गेले आंघोळीला. हॉलचं आवरून झालं आहे बघा. हे कुणालाच आवडतो म्हणून बरं झालं. हे किचनमध्ये मी करत होते. हे काय झाडू वगैरे काढायचे. बरंच काय काय कडधान्य वगैरे जरा ना चेक करत होते मी. हे बघा काढून ठेवले. म्हटलं लागतात ना पीठ वगैरे बघा लागते ना, त्याच्यामुळे अधूनमधून चेक करते मी. चला आता हे जरा आपल्याला उचलते. जायचं ना परत ते हे आणायला, शेण आणायला. म्हणतो जरासं एक फेरी मारली. खूप दिवस झाले गेलेलं नाही. आज भरपूर कामं आहेत. म्हणजे उन्हाच्या आधी वेळा तांदूळ धुवून घेते ना. एकदा ऊन आता आलं का इथे बसायला तरी होईल का. सगळं गडबड होतं ऊन आलं का. जरा हात फिरवते म्हणजे लगेच सुकतील. जरा पातळ करून टाकायला पाहिजे ना मोठ्या ह्याच्यावरती. हा पाणी घेऊन जा, ऐकलं का. हा तांदळाचं पाणी ठेवलंय. हा पाणी ना तांदूळ उचलून हा ठेवून दिला झाडांना. म्हटलं घालायला होईल आणि चांगलं असतं हे पाणी पण. ऊन बघा कसलं पडलं. जास्त नाही वाजलेत. इतकं कडाक्याचं ऊन ना असं नकोसं वाटतं ह्या टायमालाच. 9 वाजलेत सकाळचे. आणि आज घरातच माझं भरपूर काम आहे. तुम्हाला मी दाखवते. चूल पण मला डबल पेटवायला लागली. काय करतो काय कशाला. चूल म्हणजे इथे कुणालसाठी स्पेशल एक बनतंय, कुणालच्या आवडीचं. म्हटलं आता सकाळी सकाळी बनवूनच घेते. झालं असेल जरा आग बघ. पाणी वगैरे नाही अजून झालंय. पाणी टाकावं लागेल. खरवस ठेवलाय बनवायला. अजून झाली नाही फवारणी. हा धार कशाला. धार कशाला म्हणजे ते केलफुल काय ते हे आहे काय.
कडक असणार ते कापलं पाहिजे ना फक्त. सारखे माकडं आलेत खरोखर. माकडं दिसली तर नाही हाच बोलतात आता येतात की आता कोण बोलवतं? अक्षय बोलवता भेटलेला. काही पोरं आता शाळेत आहे. आता आपल्याला लक्ष ठेवायला लागेल ना. आता कशी ती त्यांचं खाणं बाहेर तिकडे ह्याच्यामध्ये संपलं की इकडे पुढे येणार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आपलं की नाही केळफूल आहे ना तयार झालं आहे. म्हणजे किती दिवस झाले ते कापायचं होतं, आम्हाला कसं माहिती नव्हतं, त्याच्यामुळे आता तयार झालं आहे. काल काका म्हणाले कापा म्हणून भाजीसाठी, तेच आता आम्ही चाललो आहे कापायला. आणि तुम्हाला मागे आवाज येत असेल ना, ते चक्की चालू केली पिठाची. मग ते पीठ लावलं दळायला आणि म्हटलं बाहेरचं आपण करून घेऊया. आवाज भरपूर होतो. ते दरवाजावर तरी लॉक केला आहे मी, खिडकी पण बंद करून घेतले, तरी पण इतका आवाज होतो. ते बघा केळी तुम्हाला मी दाखवते. आपल्या एका ताईंची कमेंट होती मध्ये की प्रियाताई केळी पिकली की नाही, तुम्ही दाखवले नाही आम्हाला. तर नाही, अजून केळी कशी तयार नाही झालेत, पण जेव्हा कधी तयार होतील ना तेव्हा मी दाखवेन. मध्ये एकदा ना मी दाखवलं होतं केळी, जेव्हा आपली म्हणजे खोका पण दाखवला केळीचा, आणि केळी जेव्हा सगळ्या बाहेर आलं तेव्हा पण दाखवलं होतं. तुम्ही जर का जुना व्हिडिओ बघितला त्यात तुम्हाला माहिती पडेल, पण आता तरी पण मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. आधी तुम्हाला केळी दाखवते ना. ही बघा केळी आपल्या ना आता असे तयार झालेत. अजून किती दिवस जातील तयार व्हायला? 2 महिने जातील काय? महिनाभर जाईल. महिनाभर, महिना दीड महिना जाणार. हा बघा फुल हा आपला केळीचा. आपलं संध्याकाळी भाजी करायला होईल ना, संध्याकाळी किंवा उद्याला. सुरी घ्यायला पाहिजे होती. पोत्याला धार नाही ना, धार काढून घ्यायला पाहिजे आपल्या. सुरी नाही जाणार बघ, सुरी अडकली. कशी ही केळीची जात ना वेगळीच आहे. ही काहीतरी चांगलंच नाव आहे. हे बघा लांब पकड जरा. झालं छान तयार झाले बघा. भाजी पण याची मस्त लागते ना केळफळाची. एकदा बनवली होती ना आपण, आमच्याकडे आवडली होती तेव्हा. टॅमॅटो पण काढायचे आता. केळफूल काढलेलं आहे ते बघ रस सगळं निघते बघ. ते थोडा वेळ निघणार. चांगले झाले ना तयार. चला ते उचला. हां काढून टाकूया. ते माकडांची परत भीती आहे ना, माकडं आले तशी बोंबा आहे आमच्या इथे, त्याच्यामुळे आम्हाला जरा टेन्शनच आलेलं आहे. हे आपले कलिंगड लक्ष टाकायला पाहिजे आहे ना, तर कलिंगड कधी उचलून येतील माहिती पण नाही पडणार. त्यांना म्हटलं जेवढी भाजी तयार झाली ना आपण काढून घेऊया, उगाच रिस्क नको. वांगी टोमॅटो वांगी सगळीच काढ, एक पण काढून टाक सगळी. आपल्याला होईल भाजीला. पण आता चावल तरी कुठे असतं त्यांची ना, गपचूप आपल्याला घेतात आणि पळून जातात, माहीत पण नाही पडणार. मागच्या वेळेला आपली नेली होती. मिरच्या पण काढल्या मोठ्या मोठ्या तयार झालेल्या, घरात कामाला येते. हा बापरे वारा बघा काय ते. हा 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 हे बघा सगळं उडालं. कुणाला जेव्हा मला मदत करतायत, कांदा टॅमॅटो जरा कापून देत आहेत. तू बरा भाजी दाखवते मी. चक्की बंद झाली तोपर्यंत पटकन दाखवते, कारण परत मला पीठ टाकायचं आहे. हा बघा आपला केळफूल, आणि चांगलं जाडजूड आहे ना, वेगळंच आहे म्हणून काय. आम्हाला एवढं काही माहिती नाही केळफुलाबद्दल, पण आता विचारून आम्ही काढलेलं आहे आज. वांगी टोमॅटो ही आपली नेहमीचीच भाजी आहे, पण आज केळफूल ही आपली परसातील नवीन भाजी. आता बघूया कधी रेसिपी बनते ती. आज लावला ना वाटतं डॉक्टरने तो. तिचं नाव काय? काय नाव? ही घरातली आहे ना, अजून लहान आहे. आता 1 वर्षाने होत ना गावी ना, मग झाली. तू काय एक अजून नाही झाली मग. अगं मग ते काजू खातात तर त्यांना त्रास होत नाही का? बोंड खातात. बोंड तेच बोंड बाहेर फेकतात. काजू फेकतात, बोंड खाणार. त्या सगळ्या आता ही पण नंबर लावत आता तुझी. ए समीक्षा, तो बघ काजू पडला, तो बघ तिथं पडला. मग झाली. मग तू काय ह्या वर्षभरात हात सगळे लाईनीतच.
हा खंडोबा ना, हा खंडोबा ना ग, हा तो मोठा झाला ग. म्हणजे एका मागे एक आता तू हत त्याच्यानंतर ती होते तोपर्यंत तो पण ती होत. ती झाली की नंतर ही होते. ही गावठी आहे, ही गावठी खरी त्याच्या अंगावर बघ किती खर्च ग. हे बघ ओढतात ना लुचूक गेला असता. आता ती पुढे औषधीकडे की औषध चल बाबड्या. त्या दिवशी हा रेडा लुचला आणि आई म्हणता काय नाही माका. मी म्हटलं जा गोट्यात बघ जा खरा की लुचला की नाही तर म्हणता तो तू ती का लुचता आईच नाही द्यायची. अरे आपोआप जाणार ना. चालल्यात बघा. हा मग त्याला माहिती पडतं ना ती माझी आईच कुठली ती बघ. बोंडांचा कचरा किती होता. ते आता आपोआप आपल्या जागेवर जाणार. ते पाणी पिणार तिथं खाणार त्या गवत आहे ना. हा आणि मग आपल्या गोठ्यात जाते तुम्ही. मग त्यांना अकल की आपल्याला घरी जागेवर जाऊन बसतात उभी राहतात ते. मग आपलं जिथे बांधतो ना तिथं उभी राहतो. केस काढते ना, केस काढण्यावरती बरोबर नाही, केस झोपत असेल अंगात. त्यांना गरमी काढून होतं ना टाकतात. म्हणून काढतो. थंडीत ना काढायचं. थंडीत नाही काढत, गरमीत गरमीतला काढायला लागतात त्यांना केसले असतात. डॉक्टर बोलला गरम होते ना तरी केस ह्याच्या अस्वलासारखे दिसत होते. नाही काढतात. कधी यायच्या पोरी ग. काय माहिती घरात आंघोळ्या करून गेली आहेत. ढोरांना पण नेली होती ना बोलतेस. म्हशीला नेलेला एक नेला एकच नाही रे. नेले तिला धुवायला नेले. त्याचा रेडा इथं आहे बांधलेला. पाणी चांगलं असतं. साबण नेतात ती. धरणात जाऊन साबण पाणी नाही नाही. लावत ती. अरे गोऱ्या झाल्या ना ओळखायला नाही आल्या. त्या रॉकी भुकतोय या कोण आल्या. कुठला साबण लावला. टाकू नको. वाटे टाकू नको. त्या दिवसाला ठेवू जाती पण सकाळी कपडे हवे असतात. पोरी माझी ए चला पोरींनो. 2 दिवस आंघोळ नाही केला ना. आज सकाळी ना 2 दिवस आंघोळ नाही केलं. छे पाडव्या दिवशी तेव्हा केला. त्या दिवशी हात मारता. आणि काल शाळा ना तशीच उठून गेली आणि आज साईन ती पहिलं ना आपण आधी झाला आणि ती कपाणी ठेवल्या रांगोळी मी झोपलेली म्हटलं काय कर पण लासाला लाकडा समजा सारखी घालीत राहते ती. होय असा आहे काय नियम आहे. मग ती मध्ये करत नाही मी आंघोळ. चले कधी पोरींनो, वाटतं मी. चला जाया पटकन. आपल्या पिशवी न्यावा आणि त्या काढून बुट्टे पण घेऊन यावा. काजू. पिशवी देऊ का खाली. पिशवी तिकडे घेऊन काकाकडे. काका जमा कसं करेल. आम्ही आता आलोय रानामध्ये काजू जमा करायला. कारण वारा भरपूर सुटला होता. म्हटलं काजू पडल्या असतील आणि पडल्यात काजी. सगळं सुकलेलं असत ना त्या पडतात वाऱ्याने. हा बघा किती वारा. आवाज घ्या वाऱ्याचा. हा बघा एका हाताने पकड ग. तर घरामध्ये तेच रुटीन करून ना कंटाळा आला होता मला. गेले 2 दिवस झाले ना कुठे मी बाहेर पडलेलीच नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण जाऊया रानात जरा फिरून येऊया. एक फेरफटका मारला ना की बरं वाटतं मग. त्याच्यामुळे मग आली मी. आता एक 10-15 मिनटं इथं थांबायचं. जे काय मिळेल ते गोळा करायचं आणि मग घरी जायचं. तर सगळं पटापटाने आम्ही जमा करतो आता. कारण भरपूर असा वारा सुटतोय आणि ते काजूचे बिया आहेत ना म्हणजेच बोंड आहेत ना पटापट ते खाली पडत आहेत. काकाला येतात काय काढायला बाय काय ग. जमा करता येत नाही त्यांना. एवढ्या पाडून ठेवल्या. विराट पाहिजे होता. हा विराटने पटापट काढल्या असत्या. विराट आला बाय बघून जा. आला म्हणजे अजून आला नाही म्हशीकडनं. समोर तिथे धरण आहे ते बघा. पाणी बघा दिसतंय त्या साईडला. हां इकडनं पण दिसतंय बघा. सूर्याचं उजेड आहे ना त्याच्यामुळे जरा ब्राईटनेस कमी जास्त होतोय. तर बांबू जवळ पडल्या असतील. आल्या पडल्या बाप रे. सगळ्या तयार झाल्यात काजी. आता पाऊस आला काजींचा. इथे एक पडलाय बाय. आता आरोही काजी गोळ्या करते या त्यांच्या झाडाच्या. हा आणि मृण्मयी बोंडू खाते. बोंडू बाई मला पण दे ना एक बोंडू चांगलावाला. फक्त मजा बघ. चांगलावाला काढ. गोड पाहिजे गोड. आहे का.
नाही आहे तोंडात तिने बघा अक्काच्या अक्का भरून ठेवला नाही आणि चघळते. माकडी नाही माकडी मुरमाई चला जाऊया घरी. थांब ना जाते पोरगी करता पोरीला मदत करतो जरा थांब. झाले सगळे निघाले. पकड जरा 2 मिनिटं. निघालो घरी. बघा काका पण येत आहेत संगाती. ते बघा समोर सूर्याची किरण बघ कशी पडलेत. 6:30 वाजले तरी पण किती उजेड आहे. बरं वाटलं ना पण जरा बाहेर फिर आलो तर. हां घाम निघाला घाम. हा हा तेच. सगळं ब्लर दिसतंय. तर समोर की नाही आभाळामध्ये चंद्राची कोर आणि बरोबर त्या कोरीच्या खाली चांदणी. इतकं सुंदर दिसतंय ना त्याच्यामुळे आम्ही ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय दोघं पण. आता माझ्या फोनमध्ये कसं आलंय काय माहिती. कधी कधी बघूया. कधी कधी वाटतं की अक्काच्या अक्का पूर्ण गोल आलाय. कधी कधी बरोबर हे तुझ्या फोनमध्ये चांगलं दिसतंय. हा हो इतकं सुंदर दिसतं ना काय सांगू तुम्हाला. मस्त. ते आपल्याला बघा कपाळाला टिकली असते बघा लावायची चंद्रकोर असते आणि त्याच्या खाली छोटीशी टिकली असते ना सेम तसंच बघा. इतकं सुंदर दिसतंय ते. तर संध्याकाळचं रुटीन आटपल्यानंतर आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि आता जेवणाची तयारी रात्रीच्या. आज रानात गेली ना त्याच्यामुळे खूप बरं वाटलं मला. तर 1-2-3 दिवस झाले ना घराबाहेर पडलेले ना त्याच्यामुळे खूप असं कोंडल्यासारखं वाटत होतं. त्याच्यामुळेच मी आज रानात गेली होती. जायचं असं काही विचार नव्हता केलेला पण जेव्हा कुणालचे बाबा निघाले ना तेव्हा त्यांना म्हटलं मी पण येते म्हणून तेवढंच मला बरं वाटेल. पण खूप बरं वाटलं. खूप मजा केली आम्ही या रानामध्ये. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि चंद्रकोर तुम्हाला कशी वाटली ना ते मला जरूर सांगा कमेंट करून. खूप सुंदर दिसत होता. आता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय ते काही मला माहीत नाही आहे पण प्रत्यक्ष डोळ्यांनी जेव्हा बघितलं छान वाटत होतं.